आता इथे बघा, तुम्ही म्हणाल की आता तुम्ही कुठे आलात नवीन, तर आम्ही कुठे नाही आलो आहे, आम्ही आमच्या नेबरच्याच घरी आलो आहे. तर इकडे आमच्या नेबरचं घर आणि पाठी तुम्हाला आपलं घर दिसत असेल. आणि आपले बुबू पण नेहमी या रस्त्याने जातो ना. तर आता आमची गाडीसुद्धा येणार आहे. इंजेक्शन दिलंय ना नरम आहे. काय बाबू इंजेक्शन घेतलाय तू. तुझं नाव सांग बाबू. बाबू रडली. बाबू थांब, रडू नको. हे घे घे रडू नको. हे घे. हे बघ फोटो. रडायचं नाही. आपलं घर इकडून दिसतं बघ. इंजेक्शन घेतलं. काय माहिती एवढी रडेल. अगं काय ना आवाज देते ना. आवाज देते बरोबर. आवाज देते. बघा, हे बुबूंचं घर आहे इकडे. होय भालू. इकडून आपला साईड अँगल दिसतो बघा. बुबू चिंटू बाबूला कपडे घातले. बिना मापाचे व्यवस्थित झाले ना. तू आवाज देता ना तिकडून. मामा तू मामा आवाज देते. काका काका. आई काकी. अरे वा, मस्त. छान आता झाले फोटो ना? काढतो काका. इथे उभी राहा. आता फोटो काढूया इकडे आपण. उभी राहा. आईवर उभी राहा. आता फोटो काढूया आपण. हा चला येऊ. बाबू खेळणी खेळ. पाया पडते. तू पण पण. पडते ती पाया पड. पडली. हा चल ये बाबू, ये. आला फोन देता. तो पुढचा घर पिवळावाला. जरा पुढे घ्या गाडी. बाय करूया. घाबरली. बाय बाय. नको, चल आपली रिक्षा आली आहे. चला बाय बाय. दे माझ्या लॅपटॉप दे. हा नाही तर ती मम्मी रडत राहील इकडे 4 दिवस. किती दिवस झाले आम्ही तुला येऊन रत्नागिरीला? 1 महिना झाला. बरोबर 1 महिना ना. 1 महिन्याचं वॅकेशन. बरोबर 1 महिना झाला. आलं आपलं स्टेशन. हां ते काय लावेल बरोबर इकडे, म्हणजे कसं उतरताना व्यवस्थित आहे ना. चला आम्ही रेल्वे स्टेशनला पोचलो. ऊन आहे काजल? पण तू गोरी दिसते उन्हात. हात काढ. बॅग किती? 2च ना आपले? काय बॅग किती आहे? नेहमी म्हणते की बॅग घेणार नाही आणि किती घेतले बघ बॅग. 5 बॅग. 2 मोठे, 1 पाटी ती आणि असे. ट्रेन आली? नाही, लेट आहे जरा. अर्धा तास. चाय लो. सँडविच. तुला पण घे सँडविच. नाही, एक चीजवाला तू मम्मीला दे आणि एक सॅलडवाला आहे ना. सॅलडवाला खोल जरा मम्मी. तू काय तर तू चीजवाला खोल. तुझं जरा सँडविच खोल आणि त्याच्यातमध्ये की 30 रुपयाला सँडविच 2 पीस. हे बघ, हा 1 पीस खोल जरा. ते आतमध्ये काय बघूया. तुझं काय आहे? चीजचा स्लाइस आहे. चीजचा स्लाइस. आणि तुझ्यात काय मम्मी? व्हेजिटेबल. तू खा सँडविच. ते हे नाही सॉस नाही दिला. त्यात नाही सॉस. चला आली मम्मी गाडी. गाडी आली. काजल कुठे आहे? काजल
सीट नंबर 41, 42, 43, 41. 42, 43. चांदणी आणि उशी. साडेपाचची गाडी 6:30ला सुटली, अर्धा तास लेट. तरी मी म्हणते टायमावर गाडी आली. एक एक तास कधी कधी लेट होतं ना. खायला दिलंय, मग मला सांगायचं ना ऑर्डर केल्यावरती काय. त्यांनी स्वतःहून दिलेला खायला. मस्त आहे, याच्यावर बसून घ्यायचं. आपण काय आणलं खायला? आपण आपला भात आणलाय ना, पुलाव भात. खाऊया का नंतर? नंतर कचोरी आणले. इकडे घेतली घेतली. किती घेतली? 20 रुपये 20 रुपये प्लेट. आणि कचोरी किती आहे त्या प्लेटमध्ये? 2. हे तोड जरा बघूया काय ती. प्रत्येक गाडीची वेगवेगळी. कडक आहे. काजल का लांब असते? काजल इकडे ये. तोडून दाखव दे. भरलेली कचोरी कशी असते तशी आहे ती. तशी आहे. आता आम्ही दाखवून बघूया. टेस्ट करून फक्त टेस्टसाठी, जास्त नाही खायचं. तुटत नाही? चांगलं आहे की नाही? नाही, चांगली आहे. खरं खरं सांगायचं चांगलं आहे की नाही? हा, कचोरी चांगली आहे. कडक मध्ये कचोरी. हा का? कळलं का? मी आपल्याला बोलतील की आपण नेहमी बाहेरचं खातो, पण आम्ही खाऊन कशाला दाखवतो की तुम्हाला समजेल की व्यवस्थित आहे की नाही ना. हो. तर ही कचोरी आमची जरा कडक होती. हा, पण चांगली होती. नका घेऊ, मसाला चांगला होता. नका घेऊ. मुद्दाम बोलतोय तो. नाही, खरं नका घेऊ. मी आता तुम्हाला दाखवतो आम्ही काय आणलेलं बघा. म्हणजे घरी बाहेरची बिर्याणी खायलाच नको फक्त काय आणलंय दाखवू काजल. होय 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 होय. हे आणलेलं आहे. आणि हे काय असेल सांगा मम्मी, काय असेल हे काय आणलं तू? खजूर. खजूर. खजूर आहे. हळूहळू दुसऱ्या पिशवीत होती. ते काय आहे? ते तुला हिरवी पिशवी किचनवर होती. किचनवर होती. मग मी तुला सांगितलं किचनवर हिरवी पिशवी. नाही आणली. झालं. मम्मीने आलू वडी दिलेली. मी खजूर घेऊन आलो. खजूर ठीक आहे. ते सगळं सामान. तिकडे बघा. टँग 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 टँग. हे काय आळूवडी. दाखव, खालून दाखव. तू काय करून दाखवत? खजूर. हा, मला वाटलं खजूर. पण बाकी सर्व बघा, कॅमेरा आणि सर्व ह्याच्यातच व्यवस्थित ठेवलेलं आहे सगळं. तुळशीचे माडे बघा मी आणले. तुळशीची रोपं आणली. पाण्याची गाडी गेली. पाणी तर भातात टाकू. एक दाखव. काजल खाणार आहे. काय दाखव? पिशवीमध्ये ते झाली चेपली. चेपली. पण आपल्याला काय आता बिर्याणी आणि खायला चांगलं आहे. हा. हे बघ किती मस्त आहे. गुड नाईट. चला झोपा. 11 वाजेपर्यंत. मधली सीट. आणि हे बघा आमची काजल कुठे लाईट घालवल्यावर बघा. ही एक गेली लाईट. ही आता ही दुसरी लाईट. चला 11 वाजले. ठाण्याला पोचलो. 11 वाजता 11 वाजता बरोबर गाडी आली. बॅगा सर्व काढलेले आहेत आम्ही व्यवस्थित. साफसफाई चालू आहे इकडे. आता आपली घडी दिल बघूया काय करते. हां, खूप दिवसांनी 1 महिन्याने दिली. 1 महिन्याने दिलला भेटायचं आहे. ए दिदो. खुश झाली बघून. दिदो. ले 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 ले. अरे ले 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 ले. कुठे होती गेलेली? ये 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 ये
ये ये ये ये ये ये ये ये हे बघा आमची दिलू, ही आमची छोटीशी दिलू, एवढी मोठी झाली आमची दिलू. किती महिन्यानी, 1 महिन्यानी बघितलं मी आपल्याला तिने, बघ ना. है ना काजल? पप्पी दे पप्पी दे. काजलने हात नाही लावला तुला? लावला काजल हात? काजलने हात नाही लावला तुला? काय लावला? हा. ट्रेन आली व्यवस्थित? हा आली. हा, तर ह्या ट्रेन अर्धा तास बद्दल, लेट झाली पण व्यवस्थित आली एकदम. या ट्रेन बद्दल तुम्हाला माहिती देतो. ही फक्त गुरुवारची ट्रेन येते. हा 5:30ला जी रत्नागिरीला येते ती 10:30ला ठाण्याला येते. तर ती आली एक अर्धा तास लेट, म्हणून इकडे अर्धा तास लेट आली. म्हणजे 11ला, आम्ही 11:30ला पोचलो बघा. मग ठाण्यावरून रिक्षा केली डायरेक्ट, कारण बॅग बिग होतं ना सर्व, एवढे बॅग. हा मग डायरेक्ट रिक्षा करून आम्ही इकडे आलो, एकदम व्यवस्थित आलो. आणि ही जी गाडी होती ती पूर्ण AC क्लास असते, आणि एकदम छान आलो, एकदम व्यवस्थित मस्त आलो. आणि दिलला पण तुम्हाला मी दाखवलं है ना. दमलला झाला ना? नाही दमायला नाही झालं. आणि गाडीत काय काय खाल्लं? काय खाल्लं? कचोरी खाल्ली एक. तेवढ्यानं झोपून गेलो आम्ही. हा हा, तर आतापासून घरातून भात आणलेला ना पुलाव भात, तो खाल्ला आम्ही. तो खाल्ला. तर आतापासून तुम्हाला आता सर्व विक्रोलीने मुंबईचे ब्लॉग्स दिसतील. तर व्हिडिओ शॉर्ट होता, सिम्पल होता, कसं वाटलं मला नक्कीच सांगा. बाय बाय. बाय.